बोला काय म्हणताय? हा हा बोला बोला. कधी येतात? हा हा या या. होय हो या या. हा चला. कोण गे? कोण नाही पाहुणे येतो. चला घा सगळं आवरूया. चलते पुढे इलाई हा या मी आवडतोय लवकर येऊ लागले. येताय. अगे हा काय करतोय? अगो सांगलंय ना तुका पाहुणे येतात ना म्हणून कान साफ करतोय. रुको जरा सबर करो. अगे पण पाहुणे येतात तो फॅनचा काय संबंध? पाहुणे का फॅनात बसतले? धर, घे पुसून राहा शेती पुसून बरं खा निर्माण घाल.